जर आता जी न्यूज बघत असाल तर कप सिरप पिल्याने लहान मुलांचा जो मृत्यू झाला तो 2 वेगवेगळ्या कारणांमुळे आणि 2 वेगळ्या वेगळ्या कप सिरपमुळे झालेला आहे. तर कशामुळे झाला ते सांगतो. पहिला जो झालाय केस तो आहे मध्य प्रदेश मधला. तर मध्य प्रदेशमध्ये कोल्ड्रिफ नावाचं हे औषध होतं ज्यामध्ये डायइथिलीन ग्लायकॉल नावाचं जे केमिकल आहे ते विषारी प्रमाणात त्या औषधात असल्यामुळे ते लहान मुलांना दिलं गेल्यामुळे तेथे जो आहे तो मुलांचा मृत्यू झालाय. दुसरी केस आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमधील औषध जे होतं ते होतं डेक्स्ट्रोमेथॉर्फन हायड्रोब्रोमाइड, जे की लहान मुलांमध्ये म्हणजे 5 वर्षाच्या आतल्या मुलांमध्ये देणं म्हणजे त्यांना दिलं जात नाही, तरी सुद्धा डॉक्टरांनी हे लिहून दिलंय आणि त्यामुळे त्यांचा जो आहे तो मृत्यू झालाय. अशा 2 वेगवेगळ्या प्रकारच्या केस आहेत ज्या सध्या न्यूजमध्ये दाखवल्या जात आहेत. धन्यवाद.